या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। MS धोनी केंद्रीय मंत्री नारायण राणेंची भेट। भाजपसोबत युतीसाठी ठाकरेंच्या पायघड्या, नितेश राणेंचा दावा। आणि PM मोदींच्या स्वागताचा स्वराज्य पथकाला मान। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मालवण राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं शानदार उद्घाटन झालं। हा सोहळा शिवप्रेमींसाठी यादगार ठरला। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे ढोल ताशाच्या गजरात राजकोट इथं जंगी स्वागत करण्यात आलं। त्याचा बहुमान मिळाला तो मालवण येथीलच शिल्पा यतीन खोत यांच्या स्वराज्य ढोल ताशा या महिला पथकाला। पाहूया चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम यांचा स्पेशल रिपोर्ट। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मालवण दौरा न भूतो न भविष्यती झाला। हा दौरा जिल्हावासियांसाठी यादगार ठरला। मालवण राजकोट इथं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण पंतप्रधानांच्या हस्ते करण्यात आलं। गेले अनेक दिवस या पुतळ्याचं काम सुरू होतं। काम पूर्ण होऊन उद्घाटन होईपर्यंत पर्यटकांसह स्थानिक नागरिकांना त्या ठिकाणी एंट्री नव्हती। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण होतं। त्यामुळे सुरक्षेच्या कारणास्तव त्या ठिकाणी फक्त प्रशासन आणि काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना एंट्री होती। मात्र त्याला अपवाद ठरलं ते शिल्पा यतीन खोत यांचं महिलांचं स्वराज्य ढोल ताशा पथक। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं राजकोट इथं वाजत गाजत स्वागत करण्याचा बहुमान हा स्वराज्य ढोल ताशा पथकाला मिळाला। पंतप्रधानांच्या दौऱ्याआधी ते ज्या मार्गाने कार्यक्रमस्थळी जातात त्या मार्गावर आणि कार्यक्रम ठिकाणी आधी 3 दिवस रंगीत तालीम घेण्यात येते। त्याप्रमाणे ढोल ताशा पथकाला देखील संधी मिळाली। म्हणजे ज्या ठिकाणी इतरांना प्रवेश नव्हता त्या ठिकाणी शिल्पा खोत यांच्या स्वराज्य ढोल ताशा पथकाला प्रवेश मिळाला। या पथकानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं राजकोट इथं स्वागत केलं। जवळपास 30 सदस्यांच्या पथकानं ढोल वादन केलं। या पथकात 8 ते 9 वर्षांच्या मुलांपासून ते 50 वर्षांच्या महिलांचा सहभाग होता। पारंपरिक आणि काळाच्या ओघात दुर्लक्षित होत चाललेल्या वाद्यांचा समावेश या पथकात आहे। तुतारी, झांज, ढोल ताशा आणि विशेषतः रणढोल वाजवत या पथकानं पंतप्रधानांचं स्वागत केलं। थेट पंतप्रधानांच्या स्वागताला आपलं ढोल ताशा पथक सांगितलं गेल्यानं या महिला देखील खारावतील। Hello there, this is Meghal D'Souza, new member of Swarajya Dhol Pathak, and I'm so happy to introduce you to this beautiful team of musicians who are so inspired and energetic to share and to learn and to grow with music of the Maharashtrian style. So this Swarajya Dhol Pathak is founded by Mrs. Shilpa Khoth, who is the founder of this team, and there are like many members of very different background coming together, forgetting their sorrows
and enjoying themselves together, learning something new. It's been almost 6 years they are working together to learn music, to grow with music, and I hope we all love the way we love the music. Thank you. आज जो ऐतिहासिक असा मालवण शहरात म्हणजे जगाच्या कानाकोपऱ्यात असा हा मालवण शहर गेलं आणि ऐतिहासिक जो कार्यक्रम 4 डिसेंबर नौदल दिना दिवशी आणि त्याचं औचित्य साधून आज छत्रपती शिवरायांचं बलाढ्य असं स्मारक जे राजकोट इथे उभारण्यात आलं आणि त्याचं अनावरण आणि ते औचित्य साधून आज स्वराज्य ढोलताशा पथकाला जो बहुमान मिळाला त्या अनावरणाचं स्वागताचं त्यासाठी मी आधी सर्वप्रथम नौदल सर्व शिष्टमंडळाचे आभार मानते आणि आम्ही सगळे सदस्य धन्य झालोय की आज मालवण शहरात ऐतिहासिक असा कार्यक्रम जो पार पडला ज्या कारणाने आता निश्चितपणे पर्यटनाला अजून चालना मिळणार आहे. जगाच्या कानाकोपऱ्यात गेलेच आहे. सोबत महाराजांच्या पदपावन स्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत आज धार्मिक सांस्कृतिक सगळ्याच क्षेत्रात आज मोठ्या प्रमाणात चालना मिळणार आहे आणि नौदलचे शिष्टमंडळ असो त्यांनी अगदी शिस्तबद्ध पद्धतीने जो नौदल दिन आज मालवणचा समुद्रकिनारी तारकल्ली या समुद्रकिनारी आज प्रात्यक्षिके जे सादर केली आणि लोकांचे दैदिप्यमान असा आज सोहळा साजरा झाला. तसंच पोलीस प्रशासन महाराष्ट्र पोलीस अग्निशमन असेल आणि आपले मालवण नगर परिषद या सगळ्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. या सगळ्यात आम्ही धन्य झालो की या सगळ्या गोष्टीचं या सदस्यांना जवळून सोहळा पाहता आला. आज भारताचे प्रतिनिधित्व करणारे माननीय PM नरेंद्र मोदीजी यांच्या स्वागताचा बहुमान मिळाला. याचं कारण आज स्वराज्य ढोलताशा पथक हे तालुक्यापुरतं मर्यादित न राहता राज्यापुरतं मर्यादित न राहता संपूर्ण भारतात त्याचं वादनाचं कलेचं आज स्वागत केलं गेलं आणि तशाच पद्धतीने काहीसा क्षण झाला की एक 10-12 दिवसापूर्वी नौदलचे काही ऑफिसर जे शोधत आम्हाला इथे आले आमच्या घरी आणि या सगळ्याचं आम्हाला आमंत्रण दिलं आणि त्यातच आम्ही सगळे जिंकलो. म्हणजे नक्कीच त्या वादनाचं कुठेतरी त्याला मान मिळाला आज छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. देशभरात जनतेनं पंतप्रधान नरेंद्र मोदींवरच विश्वास कायम ठेवलाय. त्यामुळेच 3 राज्यांच्या विधानसभा निवडणूक निकालात भाजपनं पूर्णतः बहुमत मिळवलंय. या यशानंतर आता उठाभा गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी भाजपसोबत युती करण्यासाठी पायघड्या घालणं सुरू केलंय अशी टीका आमदार नितेश राणे यांनी केली आहे. ते उद्धव ठाकरे हे भारतीय जनता पक्षाच्या आमच्या विविध नेत्यांकडे पायघड्या घालतायत की मला कुठल्याही परिस्थितीमध्ये तुमच्या युतीमध्ये घ्या, मी कुठलीही अटीशर्त ठेवणार नाही आणि मला युतीमध्ये घ्या. हे जे काय वारंवार पायघड्या घालतायत हे त्यांच्या अत्यंत जवळच्या माणसांनी काल रात्री मला फोन करून सांगितलं. मी उद्धव ठाकरेंना आवाहन करतो की त्या खरगेजींच्या बैठकीमध्ये दिल्लीच्या तुम्ही इंडिया अलायन्सच्या सगळ्या मित्र पक्षांच्या समोर आपल्या दोन्ही मुलांच्या डोक्यावर हात ठेवून सांगा की तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या बरोबर युती करण्यासाठी प्रयत्न करत नाही आहात. शपथ घेऊन सांगा, डोक्यावर हात देऊन सांगा मुलांच्या. एका बाजूला भारतीय जनता पक्षाला पक्षावर टीका करायची, नावं ठेवायची, दुसऱ्या बाजूला काँग्रेसचं गुणगान गायचं, खरगेंच्या घरी जाऊन चहा नाश्ता खायचा आणि मग आतमधून गुपचूप पद्धतीने भारतीय जनता पक्षाबरोबर युती करण्यासाठी लोटांगण तुमचा मालक घालत असेल तर त्याचंही स्पष्टीकरण आणि त्याचंही उत्तर हे इंडिया अलायन्सच्या बैठकीमध्ये तुमच्या मित्र पक्षांना द्या. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. सध्या एका फोटोची जोरदार चर्चा आहे.
हा फोटो आहे भारताचा माजी कर्णधार कॅप्टन कूल महेंद्रसिंग धोनी आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या भेटीचा। या भेटीचे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय। केंद्रीय मंत्री नारायण राणेंच्या दिल्लीतील कार्यालयात ही भेट झाल्याचं समोर आलंय। MS धोनी कामानिमित्त आला असता ही भेट झाली। भेटीचे हे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले। MS धोनी मैदानात तुफानी बॅटिंग करतो तर नारायण राणे राजकारणाच्या मैदानात तुफानी बॅटिंग करतात। दोघांचे स्वभाव मात्र कमालीचे विरुद्ध आहेत। नारायण राणे आक्रमकपणे विरोधकांना फैलावर घेतात तर कॅप्टन कूल अशी ओळख असलेला माही मैदानावर शांततेत खेळत समोरच्या संघाच्या नाकीनं वाढतो। आता जरी माही भारतीय संघातून निवृत्त झाला असला तरी IPLच्या सामन्यातून त्याच्या चाहत्यांना त्याचा खेळ बघायला मिळतो। मात्र या भेटीनं MS आणि नारायण राणे यांचे चाहते सुखावले। हे भेटीचे फोटो समोर येतात सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे। जुईली पांगप, कोकणसाद लाईव्ह। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। MS धोनी केंद्रीय मंत्री नारायण राणेंची भेट। भाजप सोबत युतीसाठी ठाकरेंच्या पायघड्या, नितेश राणेंचा दावा। आणि PM मोदींच्या स्वागताचा स्वराज्य पथकाला मान। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची। पाहत रहा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह। धन्यवाद।